मुबारक हो, आलम इस्लाम के लिए मुबारक हो। सगळे आमचे भारत देशाचे जितले बी लोक आहात तसेच जगातले जे मुसलमान बांधव आहात त्यांना सगळ्यांक ईद बकरी ईद मुबारक म्हणटा। आम्ही ही जी ईद आहा ती मोठ्या हितून साजरी करतना त्याचं कारण म्हणजे आज जर तुम्ही पयशीत जाल्यार पूरग्रस्त जे लोक आहात बिचोलचे जर तुम्ही पयशीत साळान जाल्यार मागीर आमचे दोळा मार्ग आसूनी मागीर इब्रामपूर आसूनी तशेंच देवाची कृपा अल्लाह की रहमत है कि हम लोगों को यहाँ पे कोई तकलीफ नहीं हुई आणि त्याका लागून आम्ही व्हडले ईद अशें सेलिब्रेशन करपाचें आयज आमच्या मनान ना। आणि जो अल्लाह तालान जे पावस घडयला ते पावसान लागून आमकां देशान पळोवंक मेळ्ळी की युनिटी कशी आहा।